गुड मॉर्निंग स्टुडंट्स. कंटिन्यूइंग विथ द FW फंडामेंटल्स ऑफ इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये आपल्याला आता नेक्स्ट कन्सेप्ट चालू करायचा आहे. ॲक्च्युली आपला कॅपॅसिटर चॅप्टर चालू होता. कॅपॅसिटरमध्ये मागच्या सेशनमध्ये आपण कॅपॅसिटरबद्दल बघितलं, कॅपॅसिटन्सबद्दल बघितलं, राईट. आता त्याच्यामधला आपण एक फॉर्म्युला पण बघितला होता कॅपॅसिटरचा, C इज इक्वल टू क्यू अपॉन व्ही असतो. त्याच्यानंतर C इज इक्वल टू दोन फॉर्म्युले बघितले होते बेटा. C इज इक्वल टू किती असतो, क्यू अपॉन व्ही, ठीक आहे. आणि C इज इक्वल टू किती असतो, इप्सिलॉन 0 इप्सिलॉन A इप्सिलॉन 0 इप्सिलॉन R A अपॉन डी, किंवा मग याला आपण इप्सिलॉन A अपॉन डी असं पण म्हणतो. आज ना बेटा मला हे दोघं फॉर्म्युले येतात कसं काय ते तुम्हाला प्रूव्ह करायचं आहे. आज ॲक्च्युली हे दोघं फॉर्म्युले येतात कसं काय ते मला तुम्हाला प्रूव्ह करायचं आहे, ठीक आहे. मग त्याच्यासाठी पहिला कन्सेप्ट आहे बेटा, रिलेशन बिटवीन द चार्ज अँड द अप्लाइड व्होल्टेज. हेडिंग टाका, रिलेशन बिटवीन द चार्ज अँड द अप्लाइड व्होल्टेज. हेडिंग टाका बेटा, रिलेशन बिटवीन द चार्ज, रिलेशन बिटवीन द चार्ज अँड द अप्लाइड व्होल्टेज. रिलेशन बिटवीन द चार्ज अँड अप्लाइड व्होल्टेज. रिलेशन बिटवीन द चार्ज अँड द अप्लाइड व्होल्टेज. आता चार्ज जो असतो तो दाखवतो बेटा Q ह्या सिम्बॉलने, माहिती आहे. आणि अप्लाइड व्होल्टेज कशाने दाखवतात, V ह्या सिम्बॉलने, ठीक आहे. चार्ज कशाने दाखवलं होतं, Q ह्या सिम्बॉलने, आणि अप्लाइड व्होल्टेज कशाने दाखवलं होतं बेटा, V ह्या सिम्बॉलने. हेडिंग टाकली आहे सगळ्यांनी, रिलेशन बिटवीन द चार्ज अँड द अप्लाइड व्होल्टेज. क्वेश्चन घ्या, गिव्ह द एक्सप्रेशन फॉर रिलेशन बिटवीन द चार्ज अँड द अप्लाइड व्होल्टेज. गिव्ह द रिलेशन बिटवीन द चार्ज अप्लाइड व्होल्टेज, आणि अजून एक त्याला कधी कधी आम्ही नाव देतो अँड कॅपॅसिटन्स. रिलेशन बिटवीन द चार्ज अप्लाइड व्होल्टेज अँड कॅपॅसिटन्स. कॅपॅसिटन्स, कॅपॅसिटन्स, ठीक आहे. म्हणजे कधी कधी चार्ज आणि अप्लाइड व्होल्टेज म्हटलं तर उत्तर हेच असतं. चार्ज, अप्लाइड व्होल्टेज आणि कॅपॅसिटन्स म्हटलं तर उत्तर हेच येईल बेटा, जे मी आता शिकवेल तुम्हाला. पुन्हा एकदा, चार्ज, अप्लाइड व्होल्टेज आणि कॅपॅसिटन्स म्हटलं तरीही हेच आन्सर, आणि चार्ज आणि अप्लाइड व्होल्टेज म्हटलं तरीही हेच आन्सर, ठीक आहे. ओके. आता काय बेटा या दोघांमध्ये रिलेशनशिप ॲक्च्युली काय रिलेशनशिप आहे, एकच रिलेशनशिप आहे. ती म्हणजे काय असते बेटा, चार्ज जो असतो ना, चार्ज तो डायरेक्टली प्रोपोर्शनल असतो व्होल्टेजला. बस एवढं लक्षात ठेवा. चार्ज जो असतो तो काय बेटा, डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे कशाला बेटा, व्होल्टेजला. बस हा एकमेव महत्वाचा रिलेशनशिप आहे. आणि मग याच्यावरनं खालचं माझं छोटंसं डेरिव्हेशन निघतं. पुन्हा एकदा, रिलेशनशिप काय बेटा, चार्ज इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द व्होल्टेज. डायरेक्टली प्रोपोर्शनल म्हणजे काय झालं, जर चार्जची किंमत वाढली तर व्होल्टेजची पण किंमत वाढेल. चार्जची किंमत कमी झाली तर व्होल्टेजची पण किंमत काय होईल बेटा, कमी होईल, ठीक आहे. मग डायरेक्टली प्रोपोर्शनचं चिन्ह आपल्याला काढायचं असेल तर Q इज इक्वल टू किती होतं बेटा माहिती का, C इंटू द V. Q इज इक्वल टू किती असतं, C इंटू द V. Q इज इक्वल टू किती असतं बेटा, C इंटू द V. हा मल्टिप्लाय इकडे आला तर डिवाइड, म्हणजेच Q अपॉन V इज इक्वल टू C. म्हणजेच Q अपॉन V इज इक्वल टू C. देअरफॉर C इज इक्वल टू किती आलं बेटा, Q अपॉन V. C इज इक्वल टू किती आलं, Q अपॉन V. हे काय झालं बेटा, रिलेशनशिप. C इज इक्वल टू किती असतो, Q अपॉन V. येतं कसं काय कळालं, आधी हा जो चार्ज आहे तो डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे कशाला बेटा, व्होल्टेजला. चार्ज जो असतो तो डायरेक्टली प्रोपोर्शनल असतो व्होल्टेजला, म्हणून डायरेक्टली प्रोपोर्शनल चिन्ह काढल्यावरती काय ते कॉन्स्टंट टाकतो. तो कॉन्स्टंट म्हणजे काय आलं, कॅपॅसिटन्स. म्हणून Q इज इक्वल टू CV आलं. हा मल्टिप्लाय इकडे आलं डिवाइड, Q अपॉन V इज इक्वल टू C. म्हणजे C इज इक्वल टू किती आलं, Q अपॉन V. वेअर मला लिहिता येईल, वेअर C इज इक्वल टू काय बेटा, कॅपॅसिटन्स. C म्हणजे काय, कॅपॅसिटन्स आहे. कॅपॅसिटन्स युनिट काय असतं बेटा, फॅरेड आहे किंवा फॅरेड, ठीक आहे. त्याची युनिट्स लिहून टाकतो पुढे. Q म्हणजे काय, चार्ज इन. चार्ज युनिट काय त्याचं, कुलम. युनिट काय बेटा त्याचं, कुलम. आणि V म्हणजे काय, व्होल्टेज. V म्हणजे काय, व्होल्टेज. व्होल्टेजचं युनिट काय असतं बेटा, व्होल्ट. व्होल्टेजचं युनिट काय असतं, व्होल्ट. ओके. आता बेटा आपल्याला हे आन्सर लिहून घ्यायचं आहे, पण आन्सर लिहून घेण्यात त्याचा थेरॉटिकल टर्म मध्ये लिहावं लागेल. काय बेटा, द रिलेशनशिप बिटवीन द चार्ज अँड द व्होल्टेज इज दॅट चार्ज इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द व्होल्टेज. लिहून घ्या, द चार्ज ऑन द कॅपॅसिटर. आन्सर मध्ये लिहा बेटा, द चार्ज ऑन द कॅपॅसिटर, द चार्ज ऑन द कॅपॅसिटर is directly proportional to the charge on the capacitor is directly proportional to the charge on the capacitor is directly proportional to the applied voltage. It is directly proportional to the applied voltage. The charge on the capacitor is directly proportional to the applied voltage. बरं, आता हे सगळं लिहून घ्या खालचं, जे दिसतंय तुम्हाला, जे दिसतंय ते सगळंच्या सगळं लिहून घ्या.
जे दिसतंय ते सगळंच्या सगळं लिहून घ्या. अपेक्षा ठेवतो झालं असेल. बरं, याच्यासोबत मी काय सांगू शकतो बेटा, जो कॅपॅसिटन्स आहे ना, कॅपॅसिटन्स हा एक प्रकारचा रेशिओ आहे. कशाचा रेशिओ आहे? इट इज अ रेशिओ ऑफ चार्ज टू द व्होल्टेज. कॅपॅसिटन्स इज द रेशिओ ऑफ कशाचं बेटा? चार्ज टू द व्होल्टेज. याच्यावरनं काय सांगता येतं? कॅपॅसिटन्स जो आहे तो एक प्रकारचा रेशिओ आहे. कशाचा रेशिओ आहे बेटा? चार्ज टू द व्होल्टेज. मग खाली इथे एक वर्ड पण लिहून घेऊ. हेन्स फ्रॉम द अबव इक्वेशन इट इज क्लिअर दॅट from the above equation it is clear that capacitance can also be defined as the ratio of capacitance can also be defined as the ratio of capacitance can also be defined as the ratio of charge to the applied voltage. Capacitance can also be defined as the ratio of charge to the applied voltage. चार्जच्या इथे ब्रॅकेटच्या आतमध्ये Q लिहा आणि अप्लाइड व्होल्टेजच्या इथे ब्रॅकेटच्या आतमध्ये V लिहा. ठीक आहे. आणि कॅपॅसिटन्सच्या इथे ब्रॅकेटच्या आतमध्ये C लिहून टाका. कॅपॅसिटन्सच्या इथे ब्रॅकेटच्या आतमध्ये C लिहा, चार्जच्या इथे ब्रॅकेटच्या आतमध्ये Q लिहा आणि व्होल्टेजच्या इथे आपल्या इथे ब्रॅकेटच्या आतमध्ये V लिहा. ओके, अपेक्षा ठेवतो झालं असेल. पुढचा कन्सेप्ट बेटा, पुढचा कन्सेप्ट आता एक आपल्याला डेरिव्हेशन आहे. त्या डेरिव्हेशन मध्ये आपल्याला जो कॅपॅसिटरचा दुसरा फॉर्म्युला आहे ना बेटा, कॅपॅसिटरचा दुसरा फॉर्म्युला कुठला आहे? C इज इक्वल टू इप्सिलॉन A अपॉन D. आठवत आहे? C इज इक्वल टू किती असतो? इप्सिलॉन A अपॉन D. आता मी ह्या फॉर्म्युला डिराईव्ह करायच्या मागे लागेल. ठीक आहे, आता मी हा फॉर्म्युला डिराईव्ह करायच्या मागे लागेल. पण तो फॉर्म्युला डिराईव्ह करताना मला हा फॉर्म्युला फिट डोक्यात पाहिजे. तुम्हाला कुठेतरी लागतो. C इज इक्वल टू किती असतो बेटा? Q अपॉन V. C इज इक्वल टू किती असतो? Q अपॉन V. ठीक आहे, आता तो फॉर्म्युला डिराईव्ह करण्यासाठी कन्सेप्ट आहे कॅपॅसिटन्स ऑफ अ पॅरलल प्लेट कॅपॅसिटर. हेडिंग टाका सगळेजण सोबतच लिहा. कॅपॅसिटन्स ऑफ पॅरलल प्लेट कॅपॅसिटर. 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 ठीक आहे, हेडिंग टाका सगळेजण. कॅपॅसिटन्स ऑफ अ पॅरलल प्लेट कॅपॅसिटर. क्वेश्चन घ्या. डिराइव द एक्सप्रेशन फॉर द कॅपॅसिटन्स ऑफ अ पॅरलल प्लेट कॅपॅसिटर. Derive the expression for capacitance of a parallel plate capacitor. Derive the expression for the capacitance of a parallel plate capacitor. ओके, आपल्याला याचं डेरिव्हेशन काढायचं आहे. डेरिव्हेशनच्या आधी बेटा एक फिगर आहे की फिगर आपण समजून घेऊ. ठीक आहे, आता सपोज बेटा हा एक मोठासा तुमचा मी कॅपॅसिटर काढतोय. ठीक आहे, हे दोन त्याचे काय झाले बेटा? पॅरलल प्लेट झाले. या दोन त्याच्या काय झाल्या बेटा? पॅरलल प्लेट्स. ठीक आहे, हा एक मोठा कॅपॅसिटरचा सिम्बॉल आठवतोय ना बेटा? ठीक आहे, कॅपॅसिटरचा सिम्बॉल आपण असा शिकलेले, राईट? येस ऑर नो? त्यालाच फक्त मी व्हर्टिकल शेप मध्ये काढून घेतलं. त्यालाच मी काय केलं? व्हर्टिकल शेप मध्ये काढून घेतलं. हे दोन काय झाले बेटा? पॅरलल प्लेटचे कॅपॅसिटर. या दोघांमधलं डिस्टन्स मी मानून घेतो छोटा डी असेल. या दोघांमधलं डिस्टन्स काय मानून घेतो बेटा? छोटा डी. या दोघं पॅरलल प्लेट्सच्या वरती चार्जेस आहेत बेटा. वरच्या साईडला मी पॉझिटिव्ह चार्ज घेतो. ठीक आहे, आणि खालच्या साईडला मी निगेटिव्ह चार्ज घेतो. ठीक आहे, वरच्या साईडला पॉझिटिव्ह चार्ज घेतो, खालच्या साईडला निगेटिव्ह चार्ज घेतो. मग इथे चार्ज ऑन कॅपॅसिटर. हे दोघं काय? हे दोघं आहेत बेटा, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. हे काय झाले बेटा? चार्ज ऑन कॅपॅसिटर. चार्ज म्हणजेच काय असतो? क्यू ने दाखवतो. वाटलं इथे सिम्बॉल्स पण लिहून घेतो. चार्ज ऑन कॅपॅसिटर. चार्ज ऑन कॅपॅसिटर. ठीक आहे, बरं. त्याच्यानंतर इथे मध्यभागी डायइलेक्ट्रिक मीडियम, त्यालाच आपण परमिटिव्हिटी असं म्हणतो. आठवतंय? हे मध्यभागी या दोघांना जर सेपरेट करतो ना बेटा, तो काय असतो माहिती का? आपला डायइलेक्ट्रिक मीडियम. हा काय असतो? आपला डायइलेक्ट्रिक मीडियम. हा काय बेटा? इथला डायइलेक्ट्रिक मीडियम डिनोटेड बाय परमिटिव्हिटी. म्हणजे त्याला डायइलेक्ट्रिक मीडियमलाच काय म्हणतात बेटा? परमिटिव्हिटी. विच इज युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड. युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड म्हणजे काय बेटा? एकसारखं डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे, म्हणून त्याला डायइलेक्ट्रिक मीडियम ऑफ परमिटिव्हिटी. हे काय झालं? डायइलेक्ट्रिक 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 ब्रॅकेटच्या आतमध्ये त्यालाच आपण परमिटिव्हिटी म्हणतो किंवा डायइलेक्ट्रिक मीडियम म्हणा. डायइलेक्ट्रिक मीडियम त्यालाच आपण काय म्हणतो? परमिटिव्हिटी. त्यालाच आपण काय म्हणतो बेटा? परमिटिव्हिटी. आणि त्याला डिनोट केलं जाईल इप्सिलॉननी. त्याला डिनोट कशाने केलं जाईल बेटा? इप्सिलॉन. ऍक्च्युली परमिटिव्हिटी ऑफ मीडियम आहे म्हणून इप्सिलॉन आर म्हटलं तरी चालेल. ठीक आहे,
त्याच्यानंतर हा टोटल काय झाला बेटा, एरिया. हा काय येईल बेटा, एरिया ऑफ अ पॅरलल प्लेट. इथे अजून एक काय असतं, एरिया ऑफ अ पॅरलल प्लेट. पॅरलल प्लेट कॅपॅसिटर, पॅरलल प्लेट. एरिया कशामध्ये असतो बेटा, मीटरचा स्क्वेअर. एरिया कशामध्ये असतो, मीटरचा स्क्वेअर. आधी हे सगळं समजून घ्या. ठीक आहे, काय घेतलं मी, एक कॅपॅसिटर घेतला पॅरलल प्लेटचा. ठीक आहे, या दोघांमधलं डिस्टन्स काय बेटा, डी आहे. त्याच्या वरच्या साईडला चार्ज आहे, खालच्या साईडला चार्ज आहे. वरच्या साईडला पॉझिटिव्ह चार्ज आहे, खालच्या साईडला निगेटिव्ह चार्ज आहे. मग हा काय झाला, चार्ज ऑन द कॅपॅसिटर. इथे काय, डायलेक्ट्रिक मीडियम आहे जे की युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड आहे. आणि ए म्हणजे काय असेल बेटा, एरिया ऑफ अ पॅरलल प्लेट कॅपॅसिटर. ए म्हणजे काय असेल, एरिया ऑफ अ पॅरलल प्लेट कॅपॅसिटर. ठीक आहे, बरं. आता इथून पुढे माझं त्याचं डेरिव्हेशन चालू होतं. डेरिव्हेशन चालू होताना सगळ्यात पहिले हा जेव्हा मी पॅरलल प्लेट कॅपॅसिटर घेतो ना बेटा, तेव्हा त्याच्यामध्ये एक इलेक्ट्रिक फ्लक्स प्रोड्यूस झालेला असतो. राईट, त्याच्यामध्ये काय असेल बेटा, इलेक्ट्रिक फ्लक्स. इलेक्ट्रिक फ्लक्स आपण दाखवतो कशाने बेटा, साय या सिम्बॉलने. पण इलेक्ट्रिक फ्लक्स इज नथिंग बट द चार्ज ऑन कुलम. इलेक्ट्रिक फ्लक्स म्हणजेच काय असतो बेटा, चार्ज ऑन कुलम असतो. म्हणजे इलेक्ट्रिक फ्लक्स इज नथिंग बट द चार्ज ऑन कुलम. पुढचा मुद्दा, याच्यामध्ये इलेक्ट्रिक फ्लक्स आला, पुढे इलेक्ट्रिक फ्लक्स डेन्सिटी पण येते याच्यामध्ये. याच्यामध्ये काय येते बेटा, इलेक्ट्रिक फ्लक्स डेन्सिटी पण येते. मग इलेक्ट्रिक फ्लक्स डेन्सिटी आपण दाखवतो होतो डी या सिम्बॉलने. डी इज इक्वल टू किती असतो बेटा, इलेक्ट्रिक फ्लक्स डेन्सिटी इज डिफाइंड एज चार्ज पर युनिट एरिया. आठवतंय बेटा, इलेक्ट्रिक फ्लक्स डेन्सिटी इट कॅन बी डिफाइंड एज इलेक्ट्रिक फ्लक्स पर युनिट एरिया किंवा चार्ज पर युनिट एरिया. आठवतंय, इट कॅन बी डिफाइंड एज इलेक्ट्रिक फ्लक्स पर युनिट एरिया. डी इज इक्वल टू काय सांगतील आपल्याला मग, साय अपॉन ए विच इज इक्वल टू किती असतो बेटा, क्यू अपॉन ए. डी म्हणजेच काय झालं, इलेक्ट्रिक फ्लक्स डेन्सिटी. इलेक्ट्रिक फ्लक्स डेन्सिटी इज डिफाइंड एज इलेक्ट्रिक फ्लक्स पर युनिट एरिया किंवा चार्ज पर युनिट एरिया. आधी हे काय सांगायचं बेटा, पहिल्या याच्यात की याच्यामध्ये पॅरलल प्लेट कॅपॅसिटर आहे म्हणून त्याच्यामध्ये 100% इलेक्ट्रिक फ्लक्स आहे. इलेक्ट्रिक फ्लक्स इज नथिंग बट द चार्ज ऑन कुलम. त्याच्यानंतर हेन्स इलेक्ट्रिक फ्लक्स डेन्सिटी इज ऑल्सो प्रोड्यूस which can be given by D is equal to psi upon A which is equal to Q upon A. इलेक्ट्रिक फ्लक्स डेन्सिटी आलं. पुढचा अजून एक मुद्दा आहे तो म्हणजे इलेक्ट्रिक फील्ड स्ट्रेंथ. पुढचा अजून एक मुद्दा काय बेटा, इलेक्ट्रिक फील्ड स्ट्रेंथ. याला आपण इक्वेशन्स देऊन टाकू. याला इक्वेशन 1 देऊ, याला इक्वेशन 2 देऊ. ठीक आहे, आता इलेक्ट्रिक फील्ड स्ट्रेंथ. इलेक्ट्रिक फील्ड स्ट्रेंथ दाखवलं जातं बेटा ई या सिम्बॉलने. इलेक्ट्रिक फील्ड स्ट्रेंथ, इलेक्ट्रिक फील्ड स्ट्रेंथचा फॉर्म्युला आहे छोटा v अपॉन डी. छोटा v अपॉन डी म्हणजेच f अपॉन क्यू असतो, लक्षात ठेवा. आता हा तुमच्यासाठी एक नवीन मुद्दा आहे. E इज इक्वल टू इलेक्ट्रिक फील्ड स्ट्रेंथ इज इक्वल टू किती असतो, छोटा v अपॉन डी म्हणजेच f अपॉन क्यू. अजून एकदा, E इज इक्वल टू v अपॉन डी म्हणजेच किती असते बेटा, f अपॉन क्यू. हे पाठ करावं लागेल. E इज इक्वल टू v अपॉन डी विच इज इक्वल टू f अपॉन क्यू. E इज इक्वल टू v अपॉन डी विच इज इक्वल टू f अपॉन क्यू. अजून एकदा, E इज इक्वल टू v अपॉन डी विच इज इक्वल टू f अपॉन क्यू. अजून एकदा, E is equal to V upon D which is equal to F upon Q. ठीक आहे, बरं, एवढं झालं. आता आपल्याला परमिटिव्हिटीचा पण फॉर्म्युला माहिती आहे, ऍब्सोल्यूट परमिटिव्हिटी. ऍब्सोल्यूट परमिटिव्हिटी काय असते, इट इज डिफाइंड एज अ रेशियो ऑफ इलेक्ट्रिक फ्लक्स डेन्सिटी टू द इलेक्ट्रिक फील्ड स्ट्रेंथ. आठवत आहे की परमिटिव्हिटी म्हणजे एक प्रकारचा मीडियम असतो ज्याच्यामधून काय होतं बेटा, ज्याच्या एक प्रकारचं मीडियम ज्याच्यामध्ये डायलेक्ट्रिक स्ट्रेंथ पण असते, त्याला डायलेक्ट्रिक स्ट्रेंथ पण म्हणतात किंवा डायलेक्ट्रिक मीडियम पण म्हणतात. ठीक आहे, मग आता इथे आम्हाला परमिटिव्हिटी. परमिटिव्हिटी म्हणजेच इप्सिलॉन असतो, ऍब्सोल्यूट परमिटिव्हिटी. इट इज डिफाइंड एज द रेशियो ऑफ इलेक्ट्रिक फ्लक्स डेन्सिटी टू द इलेक्ट्रिक फील्ड स्ट्रेंथ. इप्सिलॉन इज इक्वल टू किती असतं बेटा, डी अपॉन ई. हे सगळे फॉर्म्युले पाठ झाले पाहिजेत. पहिले साय इज इक्वल टू क्यू, मग इलेक्ट्रिक फ्लक्स डेन्सिटीचा फॉर्म्युला, मग इलेक्ट्रिक फील्ड स्ट्रेंथ किंवा इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटीचा फॉर्म्युला, मग ऍब्सोल्यूट परमिटिव्हिटीचा फॉर्म्युला. ठीक आहे, आता हा डिवाइड इकडे आल्यावरती मल्टिप्लाय, म्हणजेच इप्सिलॉन ई इज इक्वल टू डी, म्हणजेच डी इज इक्वल टू किती, इप्सिलॉन इंटू द ई. डी इज इक्वल टू किती बेटा, इप्सिलॉन इंटू द ई. याला मी एक इक्वेशन देतो, ती म्हणजे चौथी. डी इज इक्वल टू किती आलं बेटा, इप्सिलॉन इंटू द ई. काय काय केलं डेरिव्हेशन मध्ये, छोटंच आहे. ठीक आहे, पण फक्त लक्षात ठेवायला थोडंसं अवघड जातं. किंवा मग आपण जे डेफिनेशन्स घेतलेत ना बेटा, त्या डेफिनेशनचा जो क्रम आहे त्याच क्रमामध्ये सगळं घेतलेलं आहे. पहिले साय इज इक्वल टू क्यू आहे, मग डी इज इक्वल टू साय अपॉन ए म्हणजेच क्यू अपॉन ए असतो. मग इलेक्ट्रिक फील्ड स्ट्रेंथ किंवा इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी म्हणजेच ई इज इक्वल टू व्ही अपॉन डी. व्होल्टेज म्हणजेच एक प्रकारचा फोर्स झाला म्हणून ई इज इक्वल टू किती आला, एफ अपॉन क्यू. मग ऍब्सोल्यूट परमिटिव्हिटीचा फॉर्म्युला इप्सिलॉन इज इक्वल टू डी अपॉन ई. हा डिवाइड इकडे आला मल्टिप्लाय, डी इज इक्वल टू इप्सिलॉन इंटू द ई. आता पुढे काय,
आता काय करायचं बेटा, आपण डी ची किंमत काढली आहे. येस हो. ई ची पण किंमत काढली. पहा, डी ची किंमत काढली आहे, ई ची पण किंमत काढली आहे. म्हणजे काय, इक्वेशन 2 आणि इक्वेशन 3 हा इक्वेशन 4 मध्ये टाकून द्या. इक्वेशन 2 आणि इक्वेशन 3 कशात टाकून द्या, इक्वेशन 4 मध्ये. मग आता पुट इक्वेशन 2 and equation 3 in equation 4. ओके, आता काय करायचं बेटा, इक्वेशन 2 आणि इक्वेशन 3 कशात टाकायची, इक्वेशन 4 मध्ये. ठीक आहे. मग डी इज इक्वल टू किती बेटा, क्यू अपॉन ए. डी च्या जागी किती आली इथे, क्यू अपॉन ए, विच इज इक्वल टू हा इप्सिलॉन जसाच्या तसा. ई इज इक्वल टू किती असतं बेटा, व्ही अपॉन डी. एफ अपॉन क्यू नका टाकू आता. ई इज इक्वल टू एफ अपॉन क्यू. आपण फक्त फॉर्म्युलावर बघितलंय. इथे मला व्ही अपॉन डी ची गरज आहे. इथं कशाची गरज आहे बेटा, व्ही अपॉन डी ची. पुन्हा एकदा ई चा पुढला फॉर्म्युला महत्वाचा बेटा, व्ही अपॉन डी. मग ई इज इक्वल टू किती आहे, व्ही अपॉन डी. ई इज इक्वल टू किती आलं बेटा, व्ही अपॉन डी. कळालं. काय काय केलं बेटा, आधी आपल्याला साय इज इक्वल टू क्यू होतं, इलेक्ट्रिक फ्लक्स इज इक्वल टू क्यू. मग डी इज इक्वल टू क्यू अपॉन ए आणि ई इज इक्वल टू व्ही अपॉन डी. हे फॉर्म्युलेस टाकून दिले. आता पुढे, आता बेटा हा जो व्ही आहे तो मल्टिप्लाय इकडे आला डिवाइड, आणि हा जो ए डिवाइडला आहे तिकडे गेल्यावरती मल्टिप्लाय. असं का, हे इंटरचेंज करायचे. असं का करायचंय, तेवढी एक स्टेप करा, तुम्हाला ऑटोमॅटिक लक्षात येईल. हा मल्टिप्लायला आहे, मग हा क्यू तसाच, हा डिवाइडला आला बेटा व्ही. ठीक आहे. तसंच इकडे इप्सिलॉन, हा ए डिवाइडला होता, इकडे गेला मल्टिप्लाय, ए अपॉन डी. आता क्यू अपॉन व्ही म्हणजेच माझा सी असतो. मी बोललो होतो बेटा, हे मला यूज होईल. सी इज इक्वल टू किती असतो, क्यू अपॉन व्ही. मग क्यू अपॉन व्ही म्हणजेच माझा सी झाला, विच इज इक्वल टू इप्सिलॉन ए अपॉन डी. इथं ब्रॅकेटच्या आतमध्ये लिहून घ्यायचं, बिकॉज सी इज इक्वल टू क्यू अपॉन व्ही. बिकॉज सी इज इक्वल टू किती असतो बेटा, क्यू अपॉन व्ही. पण इप्सिलॉन म्हणजे माहिती मला, इप्सिलॉन 0 इंटू द इप्सिलॉन आर इंटू द ए अपॉन ला खाली किती आलं डी. इप्सिलॉन 0 इंटू द इप्सिलॉन आर इंटू द ए अपॉन ला खाली किती आलं डी. ठीक आहे. सी इज इक्वल टू किती आलं, इप्सिलॉन 0 इप्सिलॉन आर इंटू द ए अपॉन डी. हे झालं माझं फायनल उत्तर डेरिव्हेशनचं. ठीक आहे. म्हणजे हा इथे फॉर्म्युला आपण प्रूव्ह केला. ठीक आहे. हा फॉर्म्युला कसा आला ते कळालं. आज दोघी फॉर्म्युला आपण कसे आले ते आपण बघितलेले आहे. इथे खाली पुन्हा मला व्हेअर लिहिता येईल. व्हेअर काय येईल बेटा, सगळ्यात पहिले सी इज इक्वल टू, सी म्हणजे काय, कॅपॅसिटन्स आहे. सी म्हणजे काय, कॅपॅसिटन्स आहे. कॅपॅसिटन्स युनिट काय असतं बेटा, फॅरेडे. त्याच्यानंतर इप्सिलॉन 0 काय सांगता येईल बेटा, परमिटिव्हिटी इन अ फ्री स्पेस. बरोबर, परमिटिव्हिटी इन अ फ्री स्पेस. युनिट काय त्याचं, फॅरेडे पर मीटर. आठवत आहे, फॅरेडे पर मीटर. इप्सिलॉन आर परमिटिव्हिटी इन अ मीडियम. इप्सिलॉन आर म्हणजे काय बेटा, परमिटिव्हिटी इन अ मीडियम. याला युनिट नसतं बेटा, युनिटलेस क्वांटिटी असते. ए म्हणजे काय, क्रॉस सेक्शनल एरिया. ए म्हणजे एरियाचं युनिट काय असतं, मीटरचा स्क्वेअर. आणि डी म्हणजे काय बेटा, ही थिकनेस आहे. डी ला आपण काय म्हणतो बेटा, थिकनेस. लक्षात ठेवा, डी म्हणजे काय, थिकनेस आहे. थिकनेस कशात असते, मीटरमध्ये. थिकनेस कशामध्ये असते बेटा, मीटरमध्ये. कळाले. खूप महत्वाचं डेरिव्हेशन बघितलं बेटा. ठीक आहे, खूप महत्वाचं डेरिव्हेशन बघितलेलं आहे. चल, आता हेडिंग तर सगळ्यांनी टाकलेलीच आहे. क्वेश्चन पण घेतला असेल, क्वेश्चन नसेल घेतला तर अजून एकदा सांगून देतो. डिराइव्ह द एक्सप्रेशन ऑफ द कॅपॅसिटन्स of a parallel plate capacitor. व्हिडिओ पॉज करायचा, ही फिगर आधी काढून घ्यायची आहे. व्हिडिओ पॉज करायचा आहे, फिगर काढून घ्यायची आहे. अपेक्षा ठेवतो झालं असेल. खालच्या ओळीतल्या दाबा फिगर शोज द चार्ज ऑन द कॅपॅसिटर. ब्रॅकेटच्या आतमध्ये क्यू ऑन अ कॅपॅसिटर. इट कन्सिस्ट ऑफ द प्लेट्स ए. आता ह्या ज्या दोन प्लेट आहेत त्याला त्यांनी नाव दिलेले. ही प्लेट ए आहे आणि खालची प्लेट बी आहे बेटा. वरची प्लेट ए, खालची प्लेट बी. प्लेट म्हणजे ही अशी लाईन, ही जी अशी लाईन दिसते ना बेटा आपल्याला, याला प्लेट म्हटले. हा ए प्लेट आहे आणि हा खालचा काय झाला बेटा, बी प्लेट आहे. ए प्लेट आणि बी प्लेट. चलो लिहून घेतेच. इट कन्सिस्ट ऑफ द टू प्लेट्स ए अँड बी. इट कन्सिस्ट ऑफ द टू प्लेट्स ए अँड बी.
which are exactly parallel to each other, and separated by a distance r, and separated by distance d, and separated by the distance d, and separated by the distance d, having the area of having area a meter square, having area a meter square, having area a meter square. What's the point? The dielectric medium here is uniformly distributed. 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 Okay. खाली लिहा डेरिवेशन. Okay. खाली लिहायचे पुन्हा. Assume that the charge Q is stored by the plate. Assume that the charge Q is stored by the plate. Hence, the electric flux in the plates can be given by. Hence, the electric flux in the plates can be given by. Hence, the electric flux in the plates can be given by. Psi is equal to Q. Psi is equal to Q. Psi is equal to Q. खालच्या ओळीत the electric, त्याला इक्वेशन 1 देऊन टाका बेटा. खालच्या ओळीत the electric flux density can be given by. The electric flux density can be given by D is equal to psi upon A. D is equal to psi upon A, which is equal to Q upon A, which is equal to Q upon A, which is equal to Q upon A. Puts a point. The electric field strength, त्याला इक्वेशन 2 देऊन टाका बेटा. D is equal to psi upon A, which is equal to Q upon A. इक्वेशन 2 दिलं. खालच्या ओळीत the electric field strength can be given by. The electric field strength can be given by E is equal to V upon D, which is equal to F upon Q. E is equal to V upon D, which is equal to F upon Q. E is equal to V upon D, which is equal to F upon Q. इथे खाली V upon D ला अंडरलाईन करून ठेवा, म्हणजे आपल्याला ही इक्वेशन वापरायची असं लक्षात येईल. ओके. खालच्या वेळेत पुन्हा मग द ॲब्सोल्यूट परमिटिव्हिटी कॅन बी गिवन बाय. The absolute permittivity can be given by epsilon is equal to D upon E. Epsilon is equal to D upon E. मग ही स्टेप लिहा. Epsilon into the E is equal to D. Therefore D is equal to epsilon into the E. Therefore D is equal to epsilon into the E. आता put equation 2 and 3 in equation 4. Put equation 2 and 3 in equation 4. हे सगळं लिहा. वेळ पण सगळं लिहायचंय वेळ सकट. सगळं लिहायचंय वेळ सकट. सगळंच्या सगळं लिहायचंय बेटा वेळ सकट. सगळंच्या सगळं लिहायचंय वेळ सकट. ओके बच्चा लोक, झालंय? अपेक्षा ठेवतो झालं असेल. इथे तुमचे 2 महत्वाचे फॉर्म्युले झाले बेटा आज. पहिला फॉर्म्युला C इज इक्वल टू Q अपॉन V असतो आणि C इज इक्वल टू किती असतो? इप्सिलॉन A अपॉन D. C इज इक्वल टू किती असतो? इप्सिलॉन A अपॉन D, म्हणजे इप्सिलॉन 0 इप्सिलॉन R इंटू द A अपॉन D. C इज इक्वल टू Q अपॉन V पण आला आणि C इज इक्वल टू इप्सिलॉन 0 इप्सिलॉन R A अपॉन D हा फॉर्म्युला पण आलेला आहे. ओके बच्चा लोक, दॅट्स ऑल. बाकीचं नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू. गुड डे.